बघू किती जबरदस्त वाटतं बघा. आणि मळल्यानंतर तर त्याच्यापेक्षा जबरदस्त वाटतं काय आई. एकदम भारी वाटतं. आणि आता ढवळल्यानंतर लुक कसलं येतो बघा भारी. मसाला एकदम वरती येतो तेव्हा. तो कोण सांगू शकणार नाही चिकनचे पीस नाही तसं ना. सेम टू सेम वाटतं ना तुमका चिकनच. कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी त्या दिवशीच्या ब्लॉग मध्ये आपण कोकणातून एक खजाना बाहेर काढलेला आणि तो मस्त सुकट ठेवलेला. आणि बऱ्याच जणांना मी नावं पण विचारली तर बऱ्याच जणांनी नवीन नवीन नावं सांगितली. नावं तर कळाली. तर आजचा तुम्ही थंबनेल आणि टायटल बघितला तर आपण आज चुरणाची भाजी बनवणार आहोत. सो आमच्याकडे चुरून बोलतात आणि कोणाकोणाकडे वेगवेगळी नावं आहेत, सुरण पण बोलतात. सो अजून नावं असली तर कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला माहिती नसेल की याची भाजी वगैरे कशी बनवतात किंवा याची रेसिपी कशी बनवतात तर तुम्हाला आज बघायला तर मिळणारच आहे. आणि नवीन काहीतरी शिकायला पण मिळणार आहे. आणि मला पण बघायला मिळणार आहे प्रत्यक्ष आईसोबत. आणि बघूया कशा प्रकारे होणार आहे. पण त्याची चव पण कळणार आहे तुम्हाला नाही आम्हाला. आम्ही टेस्ट करून बघणार आहोत. तुम्हाला जर टेस्ट करून बघायचं असेल तर तुम्हाला ती रेसिपी घरी बनवावी लागेल, ते पण आमच्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जाऊया बघूया आई कशा प्रकारे बनवते. तर चला आईकडे तर आपण आलोय आणि तुम्हाला माहितीच आहे आम्ही काय बनवतो. ताई काय बनवतो? आज बनवतो सुरणाची भाजी. सुरणाची भाजी. तर काय करू काय सगळ्यात पहिला आई? सगळ्यात पहिला आधी हातात खोबरेल तेल नाहीतर आगळ कोकमा काय पण असं हातात लावून घेऊ काय, कारण खाज येतो ते का. यस. तर मस्त पैकी हे बघा आपलं चुरून अशा प्रकारे रेडी झालेलं असा. आईन मस्त धुवून वगैरे घेतलेला ते का प्रॉपर. मी तेल लावून घेतलंय सगळ्यात आधी. आता आधी भाजीची भीती वाटते. सो अशा प्रकारे 2 भाग करून घेतलेले आहेत आईने. आणि काय करूचं आई सगळ्यात पहिला? सगळ्यात आधी बाहेरचं साल काढून घ्यायचं, तासून घेऊ. बाहेरचं आवरण आहे ते व्यवस्थित तासून घ्यायचं मस्त. असं आता तासून घेऊया सॉरी पहिला. हे बघा अशा प्रकारे करून घ्यायचे सर्व. पटापट हे बाकीचे आहेत ते पण करून घेऊया. सो एवढा आपण तासून घेतलाय आणि पूर्ण नाही घेतलाय आम्ही, अर्धाच घेतलाय कारण याच भरपूर होईल असं वाटतंय. एवढा एक भाग ठेवलाय. आणि ही साल आहे ती परत मातीत पुरून ठेवायची. याला पण कोंब येतात या सालीतनं. परत एकदा चुरून भेटतो लाभनाक. आता पप्पाचं काम होते. सो आता काय करायचा? आता याची फोडी करून घेऊया. फोडी म्हणजे पीस करून घेऊया. बटाटे सारखे केले तरी चालतात ना. पाण्यात टाकायचे काय? व्हेज चिकन. व्हेज चिकन बोनलेस मस्त लागतं भाजी. म्हणजे कापा पण करतात. कापा म्हणजे पातळ काढायची आणि बटाटे सारखी भाजायची काय. कटिंग वगैरे तर सर्व झालेलं आहे आणि आलोय आपण आमच्या चुलीकडे किचन मध्ये. तर आता आई बनवायला घेते. सो इकडे तुम्ही बघू शकता काय काय घेतलं आई. आलं लसूण कांदा खोबरं. आलं लसूण कांदा खोबरं एकदम सोपा. आणि इकडे कोकम लागणार आहेत फक्त आपल्याला. सोला मसाला, मसाला काळी पूड, गरम मसाला, गरम मसाला एवढा साहित्य लागणार आहे आपल्याला. आता हे पहिला आधी भाजून घेऊया. सो आता पहिला भाजून घेऊया व्यवस्थित. वाटण पण आपलं रेडी झालेलं आहे आणि ते काय एकदम डिफिकल्ट नव्हतं, एकदम इझी होतं. काय रेग्युलर वाटण असतं तेच. सो आता इकडे तेल तापलेलं आहे आणि पहिलं तर फोडणीचा कांदा भाजून घेऊया. वाटण आपलं रोजचं आमटीचं. गरम मसाला टाकू. मसाला ऍड करूया आता आपला रेग्युलर लाल मसाला. ही भाजी थोडी आंबट तिखटच लागतं. मसाल्यात पण कंजूसी नाही आणि सोलात पण नाही. गरम मसाला, मसाला पण झालेला आहे. आणि आता टाकूया आपले चुरूंचे पीस केलेलं असो फोडी ते.
बघू किती जबरदस्त वाटतं बघा. आणि बनल्यानंतर तर त्याच्यापेक्षा जबरदस्त वाटतं काय आई. एकदम भारी वाटतं. आणि आता ढवळल्यानंतर लुक कसलं येतो बघा भारी. मसाला एकदम वरती येतो तेव्हा. तर कोण सांगू शकणार नाही चिकनचे पीस नाही तसं ना. सेम टू सेम वाटतं ना तुमका चिकनच. तेल पण जरा जास्त. आणि बरेच लोक असे म्हणतात आहे नॉनव्हेज मासे विषय म्हणतात नाही कापा भाजतात त्यांना. व्हेज कोण असतात आणि फिश खाऊ इंटरेस्टेड असतात त्या कधी कापा भाजून देऊ हरकतच नाही. सेम मासे आता तुम्ही सांगू शकणार नाही. आता तुम्ही अजिबात सांगू शकणार नाही की हे व्हेज असा. आता ऍड करूया त्याच्यामध्ये मीठ. सगळ्यात महत्वाची कोकम आणि कोकम. आता टाकूया पाणी. पाणी टाकून शिजवून घ्यायचं. आता झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता थोडे वाट बघायची. झाकण वगैरे मस्त ठेवलेलं आहे आणि आता शिजायला जायचा थोडा वेळ. शिजाक वेळ लागता काय तेवढंच 10-15 मिनिटं होतं. म्हणजे बटाट्यापेक्षा जास्त वेळ लागता. बटाटे तेवढंच. जरा शिजवलं. आपलं सुरण झालंय आता. उकडलंय बऱ्यापैकी. बघू शकताय अशा प्रकारे सुरण आपला व्यवस्थित उकडलेला आहे. आता वाटण टाकूया. बघू शकता आम्ही पूर्ण पण नाही घेतलेला तर केवढ्या मोठ्या टोपात करावं लागलं असतं. क्वांटिटी पण वाढणार होती. आणि लहान असून पण भरपूर पीस झाले त्याचे बऱ्यापैकी. बघू शकते. आणि टेस्ट तर एवढी जबरदस्त असते ना तो विचारूच ना काय. सेम चिकन सारखी टेस्ट असते. थोडं पाणी टाकूया तर आम्ही याच्यासोबत जेवणार आहोत. आता सुकी भाजी नाही करत. सुकी भाजी पण करतात. आम्ही आता थोडी पातळ करतोय कारण ह्याच्यासोबतच जेवायचंय. आणि सध्या किंमत काय आहे यांची आई मार्केटमध्ये? 100-150 साईज नुसार असता. मोठे असले तर जास्त पण नॉर्मली 100-80 रुपयात गावता नाही. 50 रुपयापासून मिळतात. होय ना. छोटे असतात. 50 रुपयाचं इनफ होतं तुमका 5 लोकांका तर बसत जातो लोक. थोडी तिखटच बनवा मस्त लागते. तर आपली अशा प्रकारे चूरणाची भाजी रेडी झालेली असा एकदम मस्त. आणि आता आपण करायचो गॅस बंद. आता पप्पाची वाट बघायची. पप्पांची वाट बघायची. इल्यानंतर तुमका कळतली टेस्ट कशा प्रकारे लागता कशी झाली आहे काय. कारण आई टेस्ट करून बघणार नाही करताना कारण तर परफेक्टच झालेला असता. कारण आईचा आता हात बसलेला असता त्याच्यामुळे जेवणावरती डायरेक्ट जेवताना. आता पप्पा देवळात गेला. पप्पा मंदिरात गेले त्याच्यामुळे. चला आता सगळं सामान आवरावर. पप्पा पण आलेले आहेत आणि जेवायचा टाइम झालाय. तर मंडळी या जेवायला. वाटी रेडी बघू शकताय. हे बघा सेम टू सेम चिकन. जेवायला चालू करूया. टेस्ट आईगच सांगू दे. आई सगळ्यात आधी खाता. सगळ्यांच्या आधी आई खाऊन चव सांगते की आता. एकदम मस्त. पप्पानी चालू सुद्धा केलेली. आपला पण इकडे रेडीच असा. सो यावा जोक मस्त पैकी भातासोबत. हे बघा हे पीस. या मंडळी एकदम मस्त सुपर. तर अशा प्रकारे झालेलं आहे आजचं आपलं जेवण एकदम जबरदस्त. तर एकदा तरी रेसिपी नक्की ट्राय करा आमच्या पद्धतीने मालवणी पद्धतीने. आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसं वाटला. आमचा तर एकच नंबर. आणि टेस्ट होती आंबट तिखट आणि एकदम मस्त. काय टेस्ट बद्दल बोलूच शकत नाही.
सो मंडे आता काय नाही, जातो मस्त ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.